आपण आलेलो आहे आता लोहगडला. आणि इथे आहे तो ऐतिहासिक सुरतेची जी लूट केलेली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्याचं जे पूर्ण सुरतची जी लूट आणलेली ती ह्याच लक्ष्मी कोठारामध्ये साठवलेली. तो आप कहां से आयो? ओ वो सुना है शिवाजी महाराज के बारे में, इसलिए हम लोग यहाँ पे लेकिन के लिए आए. मैसूर भैया चाहिए थे तो हम बहुत प्राउड फील करते हैं. इट्स वेरी नाइस. यस इट्स वेरी नाइस. हिल ट्रक करने के लिए बहुत मुश्किल है, हिल के ऊपर इतना बड़ा फोर्ट कंस्ट्रक्ट किया, मतलब ग्रेट है. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. आज संडे म्हटलं तर आपला सह्याद्री भ्रमंतीचा, सह्याद्री भ्रमंतीचा एक नवीन दिवस. तर चला, दरवेळेसप्रमाणे आपण आत्ताही निघालेलो आहे लोणावळ्या प्रांतातील, तर कोकणातील कोणत्या तरी एका किल्ल्यात. यावेळेस आपल्याला एक नवीन मेंबर जॉईन होते, हा बघा काय प्रथम. ब्रेकफास्टसाठी आपण थांबलेलो आहे, मस्तपैकी ऑर्डर केलेली आहे एक वडा मसाला डोसा. तर चला आता मी फटपट ब्रेकफास्ट करतो, ओंकार जरा आपला गेला बाहेर. चला मित्र, आपण आलेलो आहे आता लोहगडला. आपण ट्रेकला सुरुवात केलेली, ओंकार पण आहे सोबत. कुठे गेला रे? हा नमस्कार मित्रांनो. तर सह्याद्रीतलं स्वागत आपलं झालेलं आहे. आजचं वातावरण देखील अतिशय सुंदर असं वातावरण आहे, मस्त थंड आणि असं कोमल कोमल होऊन येते. जसं आपल्याला ईर्ष्यागडनी भाजून काढलेलं तसं नाही आहे आज वातावरण. आणि यांनी काहीतरी रिॲक्शन दिलेली, आता आता नाही देते, काय बोलणार. आपल्याला खाली जिथं आपण चहा घेतला त्या आजोबांकडून आपल्याला माहिती कळाली की फक्त 350 पायऱ्यात. तर ओंकार काय बोलशील? मी तर म्हणतो पळत चढूया. इथे आलं का तुम्हाला इथे तिकीट गर्दीत, इथं तुम्ही प्रत्येकी 25 रुपये देऊन तिकीट काढू शकता. आणि इथे तुम्हाला वरती 2 ऑफिसर्स असतात इथले वन विभागाचे, ते तुमची बॅग चेक करतील. तर बॅगेत जे पण तुम्ही काही प्लॅस्टिक आणलं असेल, तुम्ही वॉटर बॉटल्स आणलेल्या असल्या, त्या सर्व तुम्ही परत तशाच्या तशात परत घेऊन या. तर लोहगड हा किल्ला तसं बघायला गेलं तर स्वराज्याच्या बांधणीमध्ये याचं एक महत्त्वाचं योगदान आहे. या गडाच्या मागे मोठा असा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1648 हा गड जिंकलेला. आणि या गडामध्ये बरेच काही अशा इतिहासातील ज्या महत्त्वामध्ये याच्या गडाची नोंद दिसते. इथे जवळ समोरच विसापूरगडही दिसतो. काही पायऱ्या आपण चढल्यानंतर, थोड्याशा वरती आल्यानंतर आहे ना, आपल्याला पावना लेकचा असा विहंगम असा नजारा दिसतो इथून. तर भारी वाटते हे बघा, आहे पावना लेक. आपण ह्या साईडला बघितलं तर इथे विसापूर फोर्ट दिसतोय तुम्हाला. तर मित्रांनो, या महादरवाजाच्या आतमध्ये आलं का इकडे राईट साईडला तुम्हाला एक वॉच टॉवर दिसतो. ओ भाई, इथे तुम्ही आवाज घेऊ शकता मस्त असा किटकांचा आवाज, खूप छान वाटते. मस्त आहे हा वॉच टॉवर, नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स आहे इथे यायचा. आणि इथून तुम्ही बघू शकता शत्रूवर डायरेक्टली आपण इथून नजर ठेवू शकतो. दोन्ही साईडहून 2 अँगल्स इथून कवर होतात, एक दरवाजाच्या साईडचा तटबंदीच्या साईडचा आणि एक डायरेक्ट मेन स्टेअर्स जिथून चालू होतात तिथला गावचा. येथे देखील तोफांचे 3 आपल्याला अवशेष दिसू शकतात आणि ह्या 3ही बहिऱ्या केलेल्याच तोफा आहेत.
तर हे बघा मित्रांनो, इथून या बुरुजाच्या तटबंदीमधून आपण असं आल्यानंतर इथे येतो मित्रांनो लोहगडाचा तो प्रसिद्ध असा महादरवाजाचा व्ह्यू पॉईंट. तर अतिशय भव्य असा हा महादरवाजा इथे दिसत आहे. तर आता आपण आलेलो आहे नारायण दरवाज्याच्या इथे, जो गडाचा दुसरा दरवाजा आहे नारायण दरवाजा. अतिशय भव्य असा हा दरवाजा. हे सर्व दरवाजे हे सुस्थितीत आपल्याला दिसतात, कारण की गड संवर्धन चालू आणि म्हणजे अजूनही गड संवर्धन चालू आहे. तर अतिशय सुंदर असा हा लोहगड आहे, छोटा आणि ट्रेकरच्या दृष्टीने इझी असा. तर ह्या नारायण दरवाजाच्या आतमधून आलं, थोडंसं वरती वळसा मारून आले का तुम्हाला इथून आतमध्ये जायचा एक रस्ता दिसतो. जसं आपल्याला माहिती की प्रत्येक महादरवाज्याच्या वरती जाणारे एक बुरुजाची वाट असते, तशी ही बुरुजाची वाट. याच्यामध्ये संरक्षक अशी तटबंदी इथे दिसून येते आणि स्थापत्यशास्त्रेचा नमुना म्हणजे की तुम्ही बघू शकता की इथून आहे ना पूर्ण हे असे 5 होल्स आहेत. याच्यामधून सरळ तीरांचा मारा केला जायचा शत्रूवर, शत्रूंचं डायरेक्ट आक्रमण हे कधी होत नव्हतं इथे. जसं बघू शकताय बघा, इथूनही हा पूर्ण डायरेक्टली होल आहे, 5 होल. हा आहे तो विसापूरगड आणि हा लोहगडाचा तो दृश्य, महादरवाज्यांचं गोमुखी द्वार जे आपण म्हणतो त्यांचेही दृश्य. अतिशय सुंदर आणि देखणा असा हा गड आहे. आता आपण इथून परत जाऊया आणि आता गड चढायला आपण चालू करू. गडाच्या आपण मध्यावरच आहे, अजूनही आपण गड मध्यावरच होतो. तर आता वरती जाऊया फटफट. आता इथे पहिलं गडाचं धान्य कोठी आले, धान्य कोठार, ज्याच्यामध्ये सध्या मला तर वाटतं आता हे बघू शकता नासधूस करू नये म्हणून इथे मस्त कडी लावलेली आणि याच्या आतमध्ये पाणी आहे बघू शकता तुम्ही. हां पाणीच आहे, हे बघा मी तुम्हाला दरवाजा खोलून दाखवतो. अतिशय क्रिस्टल क्लिअर असं पाणी आहे, कारण की आता ऐतिहासिक काळात याचा धान्य कोठार म्हणून वापर केला जायचा, पण आता याचा वापर नसल्यामुळे इथे पाणी साठलेलं आहे आणि पाणी एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. इथे दुसरं पण आहे, तुम्हाला दाखवतो. इथे एक छोटूसं पण आहे, याला पण खोलून दाखवतो तुम्हाला. ओंकार हे कनेक्टेड आहे का रे? नाही, तर हे कनेक्टेड नाही आहे. हा असा मोठा असा एक इथे एक धान्य कोठार आहे, इथे पूर्ण पाणी आहे. तर जाऊ द्या आपण याला लॉक लावू, याची पावित्र्यता आपण तशीच ठेवूया. तर या विसापूरच्या व्ह्यू पॉईंट नंतर आपण इथे धान्य कोठारं पाहिली आणि आता आपण जाऊया वरती. पाटील सेवाद्वारे रायगडासारखा या गडावर देखील आपल्या या गाढवांचा मोलाचा वाटा आहे गड संवर्धनासाठी. आता इथे आहे हनुमान दरवाजा. इथे प्रत्येक गडाप्रमाणे दोन्ही साईडला देवळ्या दिसतात आपल्याला, जिथे की दोन संरक्षक मावळे बसायचे गडाच्या जो दरवाजा असतो त्याच्या संरक्षणासाठी, त्याला आपण देवळी म्हणतो. आणि लगेच कनेक्टेड आपल्याला दुसरा दरवाजा देखील इथे दिसतो. तर आता गडाचा मुख्य दरवाजा तो येथून इथे दिसून येईल आपल्याला. हा आहे महादरवाजा, याचं नक्षीकाम तुम्ही बघू शकता.
या महादरवाजात आता प्रवेश करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. सूचना फलक दिसतात, इथे गडाची माहिती तुम्ही क्विक घेऊ शकता. तर आपण आता गडमाथ्यावर आलेलो आहे. महादरवाज्यातून आपण बाहेर आलो तर इकडून महादरवाज्याच्या वरती, जसं आपण प्रत्येक दरवाज्याच्या वरती जातो त्या बुरुजामध्ये जातो, तसंच बुरुजाची तटबंदी आपण बघूया आता. तर या गडाची तटबंदी ही गड संवर्धन केल्यामुळे पूर्ण सुस्थितीत आपल्याला दिसून येते. तर हा होता गडाचा महादरवाजा. टोटल आपले 5 दरवाजे झाले इथे. हा महादरवाजाच्या वरती आलं तर इथून एक तटबंदी लागते आणि इथून परत एक वरती छोटीशी आपल्याला एक चढाई दिसते. तर हे आहे महादरवाजाच्या वरती आपण प्रॉपर आता आलेलो आहे. तर इथून देखील गडावर देखरेख करण्यासाठी जी ही जागा आहे, इथून तुम्ही बघू शकता की ह्या महादरवाज्याच्या चारही साईडून इथून लक्ष ठेवण्यात येत असेल. जसं की इथूनही खाली तुम्ही बघू शकता, हे बघा. सुरक्षितता आपण जर नजरेत ठेवली तर अतिशय भक्कम आणि ही तटबंदी आणि ही सुरक्षा तोडणं खूप मुश्किल जात असणार शत्रूला. लोहगडावर आल्यानंतर आपल्याला समजतं की जे आपले राजे होते छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधीही कोणत्याही जाती धर्माचा द्वेष कधी केला नाही, याचा एक उत्तम नमुना आपल्याला या लोहगडावर पाहायला मिळतो, जो की शिवनेरीवर पण आपण पाहिलेला, जे महादेव कोळ्याचा दर्गा होता तसंच इथे देखील एक दर्गा आपल्याला बघायला मिळतो. आणि इथे हा चुन्याचा घाणा तुम्ही बघू शकता. तर गुळ आणि चुन्याचं मिश्रण हे त्या काळात वापरलं जायचं बांधकामासाठी. आणि तुम्ही आत्ता बघू शकता हा तो आहे दर्गा. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही कोणत्याही जाती धर्माचा द्वेष केला नाही. 18 पगड जाती ज्यांनी सोबत आणून ज्यांनी स्वराज्य उभं केलं असे आपले छत्रपती शिवाजी राजे होते. दर्ग्याच्या बाजूला आलं का आपल्याला सदर मिळतं. सदर म्हणजे सभागृह, ज्याला आपण मॉडर्न जमान्यात ज्याला कॉन्फरन्स हॉल म्हणतो, जिथे आपल्या कॉर्पोरेटमध्ये जसं कॉन्फरन्स हॉल असतो जिथे आपण मीटिंग्स करतो, स्क्रम मीटिंग्स, तसंच इथे शिवकालीन सदर आहे. तर चला, या सदरेवर आपल्याला 2 तोफा बघायला मिळतात. तर चला या तोफेला आपण जवळून बघूया. ही तोफ आपण बघू शकता, ही बहिरी केलेली तोफ आहे. लगेच समजतं तोफ ही बहिरी झालेली आहे की नाही तिच्याकडे बघताच. दुसऱ्या तोफेकडे जाऊ आता. ही तोफ देखील बहिरी केलेली तुम्ही बघू शकता. जो हा जिथून वाट टाकायचा पॉईंट आहे तो जर बुजवलेला असला तर त्या तोफेला बहिरं केलेला असं म्हणतो आपण. लक्ष्मी कोठारामध्ये जाऊ, जिथे सुरतेचा पूर्ण खजाना लपून ठेवलेला नेतोजी पालकरांनी. आता तिकडे आपण प्रस्थान करूया. तर सदरेच्या काही पुढे काही काळ थोडंसं पुढे चालल्यानंतर आपल्याला पडक्या वाड्यांचे अवशेष दिसतात. आता जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो सह्याद्रीच्या, की सह्याद्रीचं हे जुनं वातावरण अतिशय जोखमीचं होतं. सह्याद्रीचा पाऊस हा तेव्हा 6 महिने पाऊस चालायचा, तर तेव्हाचं ऋतू वेगळे होते. त्याच्यामुळं ह्या वाड्यांचे फक्त जे खालचे जे आपण म्हणतो ना बेस तेवढेच राहिलेले आहेत. याची छप्पर आणि भिंती पूर्णपणे तुटलेल्या आहेत, तरी गड संवर्धनाचं काम चालू आहे. तुम्ही माझ्या बोटाकडे बघशान ना, तर इथून आपण त्या महादरवाज्यातून ह्या सदरेकडे गेलेलो. ही जी आहे ही दर्गा आहे, ही सदर आहे, इथे पडक्या वाड्यांचे अवशेष आहेत. आणि इथून तुम्ही जेव्हा पुढे येशान तेव्हा तुम्हाला हॉर्स टेबल्स दिसेन, घोड्यांचा पागा ज्याला म्हणतो आपण. तर इथे त्या काळीन शिवकालीन आपले जे मावळे असायचे त्यांचे घोडे इथे सर्व ठेवले जायचे. तर इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला लॉक सिस्टम दिसते. तर हे चांगलं केलेलं आहे एक प्रकारे, की कडी लावून ठेवलेली दरवाज्यांना. चला या घोड्याच्या पागामध्ये आपण प्रवेश करूया आता.
तर हे बघू शकता तुम्ही, इथे मध्ये आपल्याला घाणा दिसतो, या घाण्यामध्ये चारा टाकला जायचा घोड्यांना आणि या दोन्ही साईडून घोडे बांधले जायचे. तबेल्याच्या बाहेर आल्यानंतर इथे देखील एक आपल्याला पाण्याचं टाकं दिसतं. तर हे पाण्याचं टाकं आत्ता तुम्हाला दिसतंय, हे पहिलं चारा साठवण्यासाठीच ठेवलं जायचं. जसं की इथे एक केव दिसतंय तुम्हाला सेम. तर या ठिकाणी जसं तुम्ही बघितलं, एक साईडला पाग आहे, दुसऱ्या साईडला चाऱ्याची व्यवस्था पण दिसतं. तर उत्तम असं स्थापत्यशास्त्र आपल्याला बघू शकता तुम्ही इथे, अनुभवू शकता की त्या घोड्यांच्या जे चारा असायचा त्याची साठवणूक देखील एकदम पद्धतशीर केली जायची. या साईडून तुम्ही बघशान तर इथून देखील एक केव दिसते छोटीशी. डाव्या साईडला एक पाण्याचं टाकं जे आत्ता दिसतं, जे धान्य कोठार म्हणजे जे चारा कोठार होता ते आहे. इथे देखील सेम तशीच एक मोठी आवाडवी अशी खोली दिसते, येथे देखील धान्य किंवा चारा साठवला जात असेल असा आपण प्राथमिक अंदाज बांधूया. काहीसं तुम्ही पुढच्या साईडला उत्तरच्या दिशेला चालत या, इकडे एक कोरीव केव्स आणि दर्गा एक दिसून येतो आणि इथली तटबंदी थोडीशी पडझडलेली आहे. तर ह्या तटबंदीचं काम अजून बाकी आहे, तर ते देखील होत जाईल. आणि इथे आहे तो ऐतिहासिक सुरतेची जी लूट केलेली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्याचं जे पूर्ण सुरतची जी लूट आणलेली ती ह्याच लक्ष्मी कोठारामध्ये साठवलेली. तर याचा इतिहास हा खूप मोठा इतिहास आहे आणि तुम्हाला सर्वांना ही गोष्ट माहीत असेल. सरसेनापती नेतोजी पालकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशाखाली जेव्हा जी सुरतेची लूट आपण राजगडावर नेत होतो तेव्हा ती इथे एका रात्रीसाठी ठेवलेली. तर ह्या वास्तूचा ऐतिहासिक ठेवा हा खूप मोठा दिसून येतो. जी मराठ्यांच्या इतिहासातील जी सर्वात मोठी लूट होती, जीला आपण सुरतेची लूट म्हणतो, त्याची पूर्ण लूट इथे ठेवलेली आणून, तर याला लक्ष्मी कोठार म्हणतात. अतिशय जपून यायला लागते कारण की पूर्ण अंधारी अशा खोल्या आहेत इथे. तर बघू शकता अशा या गुप्प अंधारा अशा वातावरणात मोठ्या मोठ्या या खोल्या दिसून येतात. हे मोठे मोठे इथे खण दिसून येतात. तर आपण अंदाजा बांधू शकतो की जी सुरतेची आपण लूट केलेली, मराठ्यांनी जो मोठा पराक्रम गाजवलेला, त्याचं पूर्ण जे धन होतं ते इथे साठवण्यात आलेलं, तर त्याची भव्यता तुम्ही बघू शकता की त्याचं प्रमाण किती असेल. आणि या केवच्या आतमध्ये केव आहे. तर ह्या लक्ष्मी कोठारांचं एक्सप्लोरेशन केल्यानंतर आपल्याला सरळ ही तटबंदी फॉलो करत जायची. इथे देखील आपल्याला एक खोबणी दिसून येते. खोबण्या काय ते मी तुम्हाला शिवनेरीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं असेल. इथे पाण्याचे टाके दिसून येतात, कातळकड्यात आतमध्ये जे कोरलेले आहेत ते असे पाण्याचे टाके दिसून येतात इथे. तर ओमकार काय बोलशीन, जसं तू एंट्री घेतलीस तिथून जी तुला संवर्धन केलेली तटबंदी आणि इथली जी पडझडलेली तटबंदी, तर संवर्धनाचं काम कसं चालू आहे तुझ्या दृष्टीने? एका रीतीने बघायला गेलं तर संवर्धनाचं काम हे खूप उत्साहाने चालू आहे इथे या गडावरती बघायला गेलं तर. परंतु काही तटबंदी आहेत ज्यांचं काम अजूनही पूर्ण पुरेपूर्ण झालेलं नाही आहे. त्यासाठी आपण जर मगाशी बघितलं असेल तर गाढवांच्याद्वारे एक लाल माती अशी गडावरती चढवण्याचं काम इथे चालू आहे आणि त्याच पद्धतीने दगडही चढवले जातील. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमार्फत तुम्हाला बोलत असतो की गड संवर्धनासाठी खारीचा वाटा हा नेहमी तुम्ही द्या. तुम्हाला जमत नाही तुम्ही विकेंड्सला या, जसं जमेल तसं टाइम द्या. तुम्हाला जर टाइम देता येत नसेल गड संवर्धनासाठी तर तुम्ही नक्कीच फायनान्शियली मदत करू शकता. बऱ्याच अशा संस्था आहेत ज्या प्रामाणिकपणे गड संवर्धनाचं काम करतात, जसं बा रायगड झालं, हिंदू राष्ट्र प्रतिष्ठान झालं. तर तुम्ही नक्कीच त्यांना मदत करत राहा. आणि आता पुढे उभा आहे तो भव्य असा विसापूर किल्ला, तर तुम्ही बघू शकता. तर त्या कोठारांच्या इथून वरती आलो आपण, पाण्याचे टाके बघितले. तर सह्याद्रीचं स्वागत आपल्या ह्या, बघू शकता मी 2 मिनिटं पूर्ण शांत राहतो. कसा आवाज आहे, अतिशय सुखद असा हा अनुभव आहे. तर इथून तुम्हाला या दर्ग्यावर यायला भेटतं.
तर हा आहे तो पिलाचा दर्गा. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवा की मी या व्हिडिओमार्फत जसं आपल्या विशाळगडावर अतिक्रमण चालले, बऱ्याचशा ठिकाणी अतिक्रमण होतात, तर त्यांना एक मेसेज देऊ इच्छितो की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा, त्यांचं महात्म्य वाचा, की छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच कोणत्याही जाती धर्माचा द्वेष केला नाही. तर तुम्ही जे अतिक्रमणं करत आहात ते तुम्ही थांबवा आणि महाराजांचा इतिहास वाचा, त्यांचं महात्म्य वाचा. त्यांनी कधी कोणत्या जाती धर्माचा द्वेष केलेला नव्हता, त्यांनी प्रत्येक वास्तू या जपलेल्या, दर्गे जरी असले तरी ते जपलेले त्यांनी. तर असं जे विशाळगडावर चालू, जे बरेचशा गडावर चालू, हाजी मलंगला जे चालू आहे, ते थांबलं पाहिजे कुठे ना कुठेतरी. प्रत्येक व्हिडिओमध्ये जे आम्ही स्वराज्य हिंदू प्रतिष्ठाने यांच्यामार्फत आम्ही तुम्हाला एक मेसेज देऊ इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कोणत्या जातीचा धर्माचा द्वेष केला नव्हता, तर तो तुम्ही करू नका. आणि जिथे मंदिरे आहेत तिथे मंदिरेच ठेवा, त्यांना पुनर्वसन करा. तिथे आपल्याला काही कर्नाटकवरून आपले पाहुणे आलेत आपल्या महाराष्ट्राचं दर्शन करायला. तर हाय गाईज, तो आप कहां से आयो? ओ तो आप छत्रपती शिवाजी महाराज के हिस्ट्री है जो उसको देखते हुए आप यहां पे आए हो? बहुत सुना है शिवाजी महाराज के बारे में, इसलिए हम लोग यहां पे ट्रेकिंग के लिए आए हैं. मैसूर वैया चाहिए थे तो हम बहुत प्राउड फील करता है. इट्स वेरी नाइस. यस इट्स वेरी नाइस. हिल ट्रक करने के लिए बहुत मुश्किल है, हिल के ऊपर इतना बड़ा फोर्ट कंस्ट्रक्ट किया, मतलब ग्रेट है, तो बड़ा बात है. वो सब देखने के लिए आए हम लोग मैसूर से. यस यस. Yes, so that's the history of our Marathas and every people is proud of it, the engineering of these forts. So yes, ऐसे महाराष्ट्र में बहुत सारे forts है, तो आप धीरे धीरे करके सारे forts explore करो. जैसे ये लोहगढ़ है, ऐसे बहुत सारे fort है. Yes, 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 yes. Okay. थँक्यू. यस थँक यू व्हेरी मच. शिवाजी महाराज जय. आपल्याला हे कर्नाटकीय पाहुणे भेटायला आलेले, त्यांच्याशी भेट झाली, मग अतिशय सुंदर असा संवाद झाला. त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिस्ट्रीबद्दलची आवड आणि ह्या गडकिल्ल्यांबाबतची ओढ बघून खूप छान वाटलं आपल्याला. गड माथ्यावर आलं, विंचूकड्याकडे जाताना आपल्याला मोठं असं हे सोनकीचं रान पसरलेलं, वरती कारवीचं रान देखील आहे. आता गड माथ्यावरून आपण चालत आलेलो आहे गडाच्या उत्तरे बाजून, जे की आहे विंचूकड्याकडे. तर खूप असा तो निमूत असा विंचवासारखा, तो विंचवाची जशी नांगी असते तशा नांगीच्या प्रमाणे हा पसरलेला आहे विंचूकडा, म्हणूनच याला विंचूकडा असे नामकरण आहे. आणि पूर्ण गडावर मस्त सोनकीचं रान पसरलेले. ओंकार ओंकार आता ट्रेक लीड करतो पूर्ण सगळे, कायम तुम्ही बघशान ना, तर जो आपला नौका ट्रेकर असतो तो माझ्या मागे असतो, मी मध्ये ब्लॉक करत असतो आणि ओंकार ट्रेक लीड करत असतो पुढे. तर ही लीडरशिप क्वालिटी ओंकारची मला आवडते, तो कायम वाटा देखील शोधत असतो, ज्या मी कधी कधी विसरून जातो तरी तो शोधून काढत असतो. तर मानलं पाहिजे ओंकारला पण. अवघ्या तीन चार गाड्यांमध्येच त्यांनी एकदम तो अनुभव वाढत चाललेला आहे, त्या रानवाटा तो शोधायला लागलेला आहे. ऑफरूट तो माझ्यासारखा तोही ऑफरूट आता घुसतो कुठे पण मस्त बिंदास. तर मित्रांनो, आता विंचूकड्याकडे जात असताना आपण आता ब्रेक घेतलेला आहे, मस्तपैकी फ्रूट्स खातो आहे, ओंकार पण खातो आहे. आणि तिकडे काय दिसते मला, मस्त शेव दिसते लाल, आणि जिमजमचा पुढे आपला युनिव्हर्सल प्रत्येक ट्रेकला असतोच. तर तुम्ही ज्याच्यात शुगर असते असे पदार्थ खात जा ट्रेकला, जेव्हा पण येशान तुम्हाला एनर्जी मिळते आणि फ्रूट्स खाशान तर उत्तम. आत्ता आपण आलेलो आहे या विंचूकड्याच्या इथे, तर हा विंचूकडा आत्ता बंद आहे, अर्ध्यापर्यंत बघू शकता तुम्ही रेलिंगचं काम झालेलं आहे. तर हे रेलिंगचं काम जोपर्यंत पूर्ण एंडपर्यंत जेव्हापर्यंत कम्प्लीट होईल तेव्हा हे पूर्ण होईल. तर जशी राजगडची संजीवनी माची तशीच लोहगडचा हा विंचूकडा आहे. तर विंचवाच्या नांगीप्रमाणे हा पसरलेला विंचूकडा, तर याची आता सध्या याचा प्रवेश निषिद्ध केलेला आहे, याचा प्रवेश बंद आहे, कारण की रेलिंगचं काम चालू आहे. ते जसं कम्प्लीट होईल तसं आपण परत एकदा लोहगडाला एकदा व्हिजिट देऊया. आणि जर तुमचा सपोर्ट चांगला असेल तर तेव्हा आपल्यासोबत द्रोणाचार्य पण असतील आपले,
तर बघूया आता किती व्हिडिओमध्ये आपण द्रोणाचार्य आणतोय. आपण विंचुकड्यावरून परत चाललेलो आहे. आपल्याला विंचुकडा पूर्ण शेवटपर्यंत जायला नाही भेटलं, कारण की आता गड संवर्धन होणे देखील तितकंच जरुरी आहे. तर हे बघा का, आपल्याला भौगोलिक दृष्ट्या इथे दोन तीन गड किल्ले बघता येतात. जसं की तुम्ही बघू शकता की हा आहे तुंगगड, इकडे समोरच्या ऑपोजिट बाजूला विसापूर किल्ला झालं. पाण्याचे टाके बघायला मिळतात. हे बघा, हे पहिलं टाकं, इथून ही पाईप सिस्टीम, ड्रेनेज सिस्टीम ज्याला म्हणू शकतो. आणि हे एक टाकं आहे इथे. आता आपण इथे आतमध्ये जाऊया. इथे केव टाईप आहे आतमध्ये छोटीशी, आणि त्याच्या आतमध्ये देखील दिसतं आहे आपल्याला. हाईट कमी आणि माझी हाईट जास्त आहे, त्याच्यामुळे वाट लागते आपली. तर चला आतमध्ये एक्सप्लोअर करूया. असं इथे एक भुयार टाईप आहे छोटंसं, तर याच्या आतमध्ये चिखल दिसून येतो, कारण की पाणी लीक होतं इथं वरचे या टाक्यात. त्याच्यातून जाऊ द्या. चला आता, हाईट जास्त असल्यामुळे आपल्याला पूर्ण वाकूनच एक्सप्लोअर करावं लागलं आहे, काय विषय नाही. चला आता आपण जाऊया त्या 16 कोनी तलावाकडे. ते टाक्यांचा समूह बघायला मिळतो. तर जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो, गडाची श्रीमंती ही त्याच्या पाण्याच्या साठ्यावरून ठरते. तर हे बघा, पाण्याचं टाकं हे ओव्हरफ्लो होते. अजून एक भुयारी टाईप टाकं आहे. असे आपण टाके बऱ्याच ठिकाणी बघतो, बऱ्याच गडकिल्ल्यांवर, की जे कातात पाझरलेलं पाणी असतं आणि हे पाणी बाष्पीभवन न व्हावं म्हणून याच्या आतमध्ये कोरलेलं टाकं असतं पूर्ण. इथे अजून एक आपलं टाकं दिसलेलं आहे. हे टाकं देखील भुयारी टाकंच आहे. लुप्त झाले पण हे लुप्त झाले, कारण की इथं रान माजलेलं आहे. तर हे जसं जसं उन्हा होईल तसं तसं हे गवत सुकून त्याला आपण बरोबर जाळून त्याला बरोबर आपण करू शकतो वाट. आता आपण या लोहगडाच्या पावनाला एक व्ह्यू पॉईंट आहे ना, त्या बाजूला आलेलो आहे. आणि तुम्ही इथून बघू शकता, इथून रेलिंग्स नाही आहेत. तर मी प्रिफर नाही करणार तुम्ही ह्या साईडला यावं, कारण की इकडून रेलिंग नाही आहे बरोबर अशा प्रॉपर अशा, ज्या आपण रेलिंग म्हणतो, ज्या लोहगडाला पूर्ण साईडून आहेत. तर जसं मी म्हटलं की अजूनही याचं काम चालू आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे, अंडर संवर्धन आहे हा गड. तर होईल लवकरात लवकर. तर आता माझे सवंगडी आलेले आहेत, ते देखील पाण्याचे टाके आहेत. तर ही जी आपण प्युरिफिकेशन सिस्टीम म्हणतो, टाकी जो टाकी येते, ही जी आहे बघू शकता. आणि इथून वरती आता ह्या टाक्या जात जातात. आणि इथे भलं मोठं असं टाकं आहे, अशा ह्या टाक्या आहेत इथं पाण्याच्या. आणि वरती महादेवाचं, शंभू महादेवाचं मंदिर आहे, शंभू महादेवाच्या दर्शनाला. आणि आपले मित्र येतात इकडून, या क्रॉस करा. आता आपण आलेलो आहे त्र्यंबक तलावच्या इथे. आलेलो आपण महादेव मंदिराच्या, शंभू महादेवाच्या मंदिराच्या इथे. इथे जुनी पिंड आणि नंदीचं आपल्याला स्वरूप दिसतंय. आणि इथून जो मंदिराच्या समोरील नंदी आहे इथे, आणि इथे मंदिर आहे. तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. समोरच आपल्याला गडरक्षक मारुतीची मूर्ती देखील दिसते, दर्शन घ्या गडरक्षक मारुतीचं. आणि ह्याच साईडला ऑपोजिटला आहे नंदी महादेव, दर्शन घेऊया आपल्या शंभू महादेवाचं. दादा पूजा करतोय आतमध्ये. जय शिवाय. असं आहे इथे शंभू महादेवाचं पिंड. तर आपण आता दर्शन घेऊया मस्त. इथे आपल्या राजा शिवछत्रपतींची प्रतिमा आहे, त्यांचंही दर्शन घेऊया. राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. हर हर महादेव.
महादेव मंदिराच्या इथून आपण दर्शन घेतलेलं आहे शंभू महादेवाचं. आता आपण पिण्याचं पाणी इथे आहे, एक विहीर आहे, तिथं जाऊया आणि बघूया खरंच हे पाणी पिण्यासारखं आहे का. लिहिलेलं आहे म्हटल्यावर नक्कीच असणार, नसलं तर आपण निवळी मारू, आपल्या निवळी मारता येतेच. हे बघा इथं एक मोठं पाण्याचं टाकं दिसतं आणि इथं खरोखर ॲक्च्युअलमध्ये मोठ आहे. हे बघा आता ही जेव्हा उन्हाळ्यात आपण येतो ना तेव्हा मी याच्या खाली गेलेलो आहे, मला चांगलं आठवतं. ही आता पूर्ण पाण्याने भरलेली आहे ही विहीर, तर छान वाटते. आणि इथे वनविभागाने लिहिले तर आहे पिण्याचं पाणी. बघा पाणी तर क्रिस्टल क्लिअर आहे, फक्त तुम्हाला निवळी मारायला लागेल, असं डिरेक्टली पिऊ नका. पिण्याच्या पाण्याच्या विहिरीच्या नंतर आपण आता वरती चाललेलो आहे. एक पॉइंट दिसतोय आपल्याला वरती त्या टेकडीवर, तो गडाचा सर्वोच्च भाग आहे. तर चला जाऊया तिथे, काय बघूया. मला तर कोणतं तरी समाधीसारखं दिसतंय ज्याच्या चारही साईडून असं रेलिंग लावून ठेवलेली आहे. अतिशय बलाढ्य अशा 16 कोनी तलावाच्या इथे. तर जसा आपला रायगडावर हत्ती तलाव आहे, शिवनेरीवर बदामी टाक आहे, तसंच हा बलाढ्य असा 16 कोनी तलाव अतिशय बलाढ्य आणि भव्य असा. याची पाण्याची क्षमता तुम्ही बघू शकता की किती असेल, एक अंदाज लावा फक्त तुम्ही इथून. खूप सुंदर 16 कोनी तलावाच्या इथे आहे, हे बघा बघू शकता तुम्ही. तर अतिशय बलाढ्य असा हा तलाव आहे. जसं रायगडावर हत्ती तलाव दिसून येतो, शिवनेरी गडावर बदामी टाके दिसून येतं, तसंच हा एक तलाव आहे अतिशय मोठा असा हा तलाव. याचं 12 महिने पाणी कधी आटत नाही या तलावातलं. तर चला याच्यात आत जाऊया. आणि तुम्हाला एक पहिलंच वॉर्निंग देऊन ठेवतो की याच्यात भरपूर असे साप आहेत, तर थोडंसं जपून खाली पाय टाकताना नीट बघा, पाण्यात उतरू नका, कारण की भरपूर असे याच्यात साप आहेत. आणि पाण्याचा हा खूप मोठा असा हा जलाशय आपल्याला दिसून येतो. हे बघा खूप मोठा असा जलाशय हा पाण्याचा 16 कोनी तलाव. तर ह्या तलावावर मोठा देखील आहेत. तर चला मी तुम्हाला मोठ दाखवतो. तर तुम्हाला मोठ माहीत असेल तर एक पाणी खेचायची टेक्निक होती जुन्या काळात, ज्याला की बैलं लावली जायची. तर इथून ती मोठ आपल्याला देखील तुम्हाला दाखवतो कशी असते मोठ. हे बघा या अशा असायच्या मोठा. इथून एक चक्री लावलेली असायची खालून आणि इथून पूर्ण ते टेक्निकने पाणी उचललं जायचं. ते पाणी ह्या खाण्यामध्ये येऊन इथून मग पुढे पुरवठा केला जायचा त्या पाण्याचा. तर मोठा ह्या अशा असायचा. तर पुरातन काळातील मोठा ह्या आपल्याला खूप कमी ठिकाणी बघायला मिळतात. हे बघा चला असा होता हा अष्टकोनी तलाव. तर मित्रांनो जसं की बघू शकता इथे पाथर्डी तालुका, तर हे ओमकारचं आपलं गाव आहे. तर आता आपण ओमकारला विचारूया त्याच्या तालुक्यावरून ही मदत आली तर त्याला कसं वाटते. कसं वाटतं ओमकार तुला? मित्रांनो असं बघितल्यानंतर खूप आनंद होतो की आमचं गाव इथून खूप लांब आहे, तरी सुद्धा तिथील लोकांना गड किल्ल्यांचे महत्व माहिती आहे. गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी ते तिथून जेवढा लावता येईल तसा छोटासा एक हातभार त्यांनी दिलेला आहे. मलाही आयडिया नाही आहे, एक पायरी दिली की बरीच मोठी मदत केली आमच्या गावाकडनं, पण जी काही मदत केली आहे ती या संवर्धनासाठी एक खूप महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा असं मी म्हणू शकतो. तर मित्रांनो आता आपण गड उतार करून खाली आलेलो आहे आणि आपल्याला इथे आपले वनविभागाचे हे भेटतात. तर तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही इथे किती वर्ष झालं कारकिर्द तुमची आहे इथली? ओके, तर खूप छान, तुमचं कार्य अतिशय छान आहे सह्याद्रीसाठी.
तर तुम्हाला कसं वाटतं तुमचे म्हणजे जेव्हा इथे अशी निवड होते 15-1 दिवसातून कधीतरी इथे पर्यटक फिरायला तिथे आम्हाला ड्युटी करण्याचा भाग भेटतो आणि विशेष म्हणजे गड किल्ल्यावरती ड्युटी करण्याचा योग भेटतो. आमच्यासाठी विशेष तर तुम्हाला शिवसलाम सर्वांना. तर चला येतो मी. आपला लोहगड किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. ओमकार पण आपल्या सोबत आहे. प्रथमेशनी देखील आज सुरुवात केलेली आहे. असाच आपला ग्रुप वाढत जावा. स्वराज्य ऑफिशियलचा यूट्यूब चॅनलही ग्रोथ व्हावा जावा आणि आमचाही ट्रेकचा ग्रुप वाढत जावा हीच श्री शंभू शिवछत्रपतींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि हा व्हिडिओसाठी आपण एवढंच करूया. आता आपण आलेलो आहे पावना लेकच्या इथे. तर तुम्ही बघू शकता हा भला मोठा असा पाण्याचा पसारा पूर्ण आहे पावना लेक. तर मस्त वाटते, एकदम शांत फील होते या पावना लेकच्या इथे येऊन. तर मित्र हो, या ब्लॉगसाठी एवढंच होतं. तर भेटूया कोणत्या तरी नव्या ब्लॉग मध्ये नवीन गड किल्ल्यावर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. येतो.